श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27। झरेबांबर इथं 8 एकर क्षेत्रातील काजू बागायतीला आग लागली। या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं, मात्र ही आग कशामुळे लागली हे स्पष्ट झालं नाही। या नुकसानीचा पंचनामा दोडामार्ग महसूल विभागाकडून करण्यात आला। झरेबांबर इथं दुपारच्या सत्रात काजू बागायतीमधून धूर येत असल्याचं काही जणांच्या निदर्शनास आलं। दुपारची वेळ असल्यानं आग विझवण्यासाठी धावपळ करणाऱ्या शेतकऱ्यांना आग आटोक्यात आली नाही, त्यामुळे सुमारे 8 एकर क्षेत्रात हळूहळू आग पसरल्यानं सुमारे 700हून अधिक कलमं तसेच बांबू आगीत जळून खाक झालीत। यात केशव जयराम गवस, श्रीकृष्ण यशवंत शेटकर, दिलीप तुकाराम शेटकर, राजन यशवंत शेटकर, महादेव कृष्ण गवस, सरपंच अनिल शेटकर यांच्या मालकीच्या जमिनीतील काजू कलमं जळून खाक झाले। काजू बागायतीला आग लागली ही घटना समजताच केशव गवस यांनी आपल्या बागायतीकडे धाव घेतली। आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले, मात्र दुपारची वेळ आणि सोसाट्याचा वारा यामुळे आग बघता बघता सर्वत्र पसरली। रक्ताचं पाणी करून उभी केलेली काजू कलमं डोळ्यात देखत जळून खाक झालीत, त्यामुळे गवस यांना अश्रू अनावर झाले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।